गुड इवनिंग स्टूडेंट, आज आपण इनऑर्गेनिक केमिस्ट्रीमधल्या पी ब्लॉक एलिमेंट या टॉपिकला सुरुवात करत आहोत. ॲज पर अवर सिलेबस इज कन्सर्न, दिस टॉपिक इज डिवायडेड इन टू टू पार्ट. इन 11th स्टँडर्ड वी हॅव टू डिस्कस प्रॉपर्टीज ऑफ एलिमेंट्स ऑफ ग्रुप 13, 14 and 15, and in 12th standard we have to discuss remaining groups. So what are P block elements? Tar apan kay mhanu shakto, the elements in which distinguishing electron or last electron enters in p orbital of last shell or valence shell of an atom आर नोन ॲज पी ब्लॉक एलिमेंट. म्हणजे असे एलिमेंट की ज्याचा शेवटचा इलेक्ट्रॉन, की ज्याला आपण डिस्टिंग्विशिंग इलेक्ट्रॉन म्हणतो, तो त्या आटमच्या शेवटच्या सेलच्या पीमध्ये येत असेल तर तो आटम कोणत्या एलिमेंटचा म्हटलं तर आपण काय म्हणू शकतो, पी ब्लॉक एलिमेंटचा म्हणू शकतो. आपण पिरियॉडिक टेबल टॉपिकमध्ये हे चारही ब्लॉक डिफाईन केलेले आहेत. म्हणजे पिरियॉडिक क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट्समध्ये पिरियॉडिक टेबल इज डिवायडेड इन टू फोर ब्लॉक्स, एस ब्लॉक, पी ब्लॉक, डी ब्लॉक अँड एफ ब्लॉक. एस ब्लॉकमध्ये शेवटचा इलेक्ट्रॉन शेवटच्या सेलच्या एसमध्ये येतो. पी ब्लॉकमध्ये शेवटचा इलेक्ट्रॉन शेवटच्या सेलच्या पी ऑर्बिटॉलमध्ये येतो. डी ब्लॉकमध्ये शेवटचा इलेक्ट्रॉन लास्ट बट वनच्या डी ऑर्बिटॉलमध्ये एंटर होतो. आणि एफ ब्लॉकमध्ये शेवटचा इलेक्ट्रॉन लास्ट बट टू सेलच्या एफ ऑर्बिटॉलमध्ये एंटर होतो, हे आपल्याला माहीतच आहे. आणि त्याच्यानंतर एस या सबसेलमध्ये एकच ऑर्बिटॉल आहे, त्याच्यात दोनच इलेक्ट्रॉन अकोमोडेट होतात, म्हणून एस ब्लॉक हे दोन ग्रुपचीच आहे, की ज्याला आपण पहिला ग्रुप, दुसरा ग्रुप किंवा फर्स्ट ए ग्रुप आणि सेकंड ए ग्रुप म्हणतो. त्यानंतर डीमध्ये, डी या सबशेलमध्ये पाच ऑर्बिटॉल आहेत, 10 इलेक्ट्रॉन अकोमोडेट होतात, म्हणून त्याच्यामध्ये 10 ग्रुप आहेत. मग कोणते म्हटलं तर फर्स्ट ए पासून ते सेवन्थ ए आणि एट्थ अशा टाईपचे, किंवा थर्ड ग्रुपपासून ते ट्वेल्थ ग्रुपपर्यंतचे हे सगळे ग्रुप कशामध्ये येतात, डी ब्लॉकमध्ये. आणि पी या सबशेलमध्ये तीन ऑर्बिटॉल आहेत, पी एक्स, पी वाय, पी झेड. ईच ऑर्बिटॉल अकोमोडेट टू इलेक्ट्रॉन, देअर फोर देर आर 6 इलेक्ट्रॉन इन पी ऑर्बिटॉल. देअर फोर पी ब्लॉक कंटेन 6 ग्रुप्स, दॅट ग्रुप्स आर थर्ड ए, फोर्थ ए, फिफ्थ ए, सिक्स्थ ए, सेवन्थ ए अँड झिरो ग्रुप. अँड अकॉर्डिंग टू आय यू पी एस सी दी ग्रुप्स आर नेम्ड ॲज 13th, 14th, 15th, 16th, 17th अँड 18th ग्रुप. तर विद्यार्थी मित्रांनो, या सगळ्या पी ब्लॉकमधल्या 6 ग्रुपच्या एलिमेंटचे सिम्बॉल, नावं आणि त्यांचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन हे आजच्या लेक्चरमध्ये आपण बघू. तर हे पी ब्लॉक एलिमेंटमध्ये हा जो पी ब्लॉक आहे याच्यामध्ये काय असणार आहेत, हे असे 6 ग्रुप असणार आहे. या 13व्या ग्रुपला आपण काय म्हटलेलं आहे, थर्ड ए ग्रुप म्हटलेला आहे. या 14व्याला फोर्थ ए ग्रुप, 15व्याला फिफ्थ ए ग्रुप, 16व्याला सिक्स्थ ए ग्रुप आणि 17व्याला सेवन्थ ए ग्रुप आणि याला झिरो ग्रुप म्हटलेला आहे. आणि आय यू पी एस सीनं मग यांनाच काय सिरियल नंबर देऊन टाकलेले आहे, 13, 14, 15, 16, 17 अँड 18. तर याच्यामध्ये या 13व्या ग्रुपचे एलिमेंट कोणते म्हटलं तर 13व्या ग्रुपमध्ये कोणकोणते आहेत, हे बोरॉन आहे, नंतर ॲल्युमिनियम आहे, नंतर गॅलियम आहे, इंडियम आहे, थॅलियम आहे. आणि या सगळ्या एलिमेंटला आपण काय म्हणायचं, बोरॉन फॅमिली मेंबर्स म्हणायचं. कोणते? बोरॉन फॅमिली मेंबर, म्हणजे 13 ग्रुप एलिमेंट्स आर नोन ॲज बोरॉन फॅमिली मेंबर्स. म्हणजे त्यांचा
प्रोटोटाइप किंवा सुरुवातीचा एलिमेंट बोरॉन आहे आणि त्या बोरॉन ज्या ग्रुपला आहे त्याला बिलॉंग झालेली ही सगळी एलिमेंट म्हणून बोरॉन फॅमिली मेंबर्स असं म्हटलेलं आहे. त्यानंतर 14व्या ग्रुपमध्ये कोण आहेत तर कार्बन, सिलिकॉन, जर्मॅनियम, टीन आणि लेड. म्हणजे कार्बन, सिलिकॉन, जर्मॅनियम, टीन आणि लेड हे काय 14व्या ग्रुपचे एलिमेंट आहेत. मग या 14व्या ग्रुपच्या एलिमेंटला काय म्हटलेलं आहे, कार्बन फॅमिली मेंबर्स. हे सेकंड पिरियडचे जे एलिमेंट्स आहेत त्याच्यावरून त्या फॅमिलीला नाव दिलेलं आहे. म्हणजे कार्बन फॅमिली मेंबर्स म्हणजे असे एलिमेंट की ज्या ग्रुपला कार्बन बिलॉंग आहे त्या ग्रुपचे एलिमेंट असं आपण म्हणू शकतो. याच्यावर प्रश्न कसे, विच ऑफ दी फॉलोइंग इज दी कार्बन फॅमिली मेंबर इज नॉट दी कार्बन फॅमिली मेंबर, अशा टाईपचे क्वेश्चन सी ई टीमध्ये विचारल्या जाऊ शकतात. त्यानंतर 15वा ग्रुप म्हणजे कोणता म्हटलं तर ते नायट्रोजन फॅमिली मेंबर्स, म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस, सल्फर, सॉरी नायट्रोजन फॉस्फरस करेक्ट, देन आर्सेनिक, सिलेनियम आणि अँटीमनी अशा टाईपचे एलिमेंट. नायट्रोजन, फॉस्फरस, आर्सेनिक, सिलेनियम अँड अँटीमनी आर दी मेंबर्स ऑफ नायट्रोजन फॅमिली असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर 16व्या ग्रुपमध्ये कोण आहे तर ऑक्सिजन आहे. मग ऑक्सिजनच्या खाली कोण आहे, सल्फर, नंतर सेलेनियम, ओसे नपास सब इथं एक करेक्शन. 15व्या ग्रुपचे कोणते झाले, नायट्रोजन, फॉस्फरस, आर्सेनिक, अँटीमनी आणि बिस्मत. आणि 16व्या ग्रुपचे कोणते झाले, ऑक्सिजन, सल्फर, सेलेनियम, टेलुरियम आणि पोलोनियम. आणि 17व्या ग्रुपचे तर आपल्याला माहितीच आहेत, हॅलोजन आहेत. कोणते, क्लोरीन, क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन, ॲस्टॅटिन असे. आणि 18व्या ग्रुपचे नोबल गॅसेस कोणते, हेलियम, निऑन, आर्गॉन, क्रिप्टॉन, झेनॉन, रेडॉन अशा टाईप. आणि हे 7व्या पिरियडचे आणि पी ब्लॉकमधले जे आहे ते ट्रान्सयुरॅनिक एलिमेंट किंवा आर्टिफिशियल एलिमेंट आहे. 92 जास्त ॲटॉमिक नंबर असणारे त्यांना आपण ट्रान्सयुरॅनिक एलिमेंट म्हणतो. हायली अनस्टेबल आहेत ते. मग आता यांचे IUPAC नेमनुसार नावं दिली आहेत. इथं 118 ॲटॉमिक नंबरवाला असेल, इथं 117वाला असेल, इथं 116वाला असेल, इथं 115वाला असेल, इथं 114वाला असेल आणि इथं 113वाला असणार आहे. मग आता यांचे नावं कसे, वनसाठी यू असते, मग इथं यू यू टी अन ट्रायुयम. इथं 114 आहे म्हणजे यू यू क्यू अन क्वाड्रियम असं होईल. त्यानंतर इथं 5 आहे तर यू यू पी अन पेंटियम. इथं 6 आहे तर यू यू एच अन हेक्झियम. इथं 7 आहे तर यू यू एस अन सेप्टियम होईल. आणि इथं यू यू ओ हे काय झालं, अन ऑक्टियम. म्हणजे असे हे सर्व एलिमेंट काय झालेले आहेत, पी ब्लॉक एलिमेंट. किती टोटल एलिमेंट आहेत म्हटलं तर या प्रत्येक ग्रुपमध्ये 6 आहेत. म्हणजे 6 6 12 6 18 6 24 6 30 30 आणि हे 7 म्हणजे इथे किती, 37 एलिमेंट्स आहेत. एस ब्लॉकमध्ये किती आहेत, आपण हायड्रोजन जर अल्कली मेटलच्या ग्रुपमध्ये गृहीत धरला तर ते 7 आणि अल्कलाईनमधले 6. म्हणजे एस ब्लॉकमध्ये किती आहेत, 7 6 13 आहेत. पी ब्लॉकमध्ये किती व्हायले, 37 व्हायले. डी ब्लॉकमध्ये किती आहेत म्हटलं तर 40 आहेत. आणि एफ ब्लॉकमध्ये किती आहेत म्हटलं तर 28 आहेत. ही बेरीजसुद्धा किती व्हायली, 7 3 10 8 18 आपला 3 4 7 3 10 1 11 118. म्हणजे आपल्याला एस ब्लॉक अभ्यासायचा म्हणजे हे 13 एलिमेंट, पी ब्लॉक अभ्यासायचा म्हणजे हे 37 एलिमेंट, डी ब्लॉक अभ्यासायचा म्हणजे 40 एलिमेंट,
यब्लॉक अभ्यासायचा म्हणजे हे 20 एलिमेंटचा अभ्यास करायचा. तर या ठिकाणी आपल्याला या 13 एलिमेंटचा अभ्यास करायचा. या सगळ्यांमध्ये डिस्टिंग्विशिंग इलेक्ट्रॉन काय होणार आहे, त्याच्या लास्ट सेलच्या पी ऑर्बिटॉलमध्ये येणार आहे. त्याला एकच एक्सेप्शन असणार आहे, ते म्हणजे कोणता, हिलियम. हिलियमचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन कसं आहे, 1s2. याचा डिस्टिंग्विशिंग इलेक्ट्रॉन कुठं आलेला आहे, यसमध्ये आलेला आहे. म्हणजे आता याच्यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतो, विच ऑफ दी फॉलोइंग एलिमेंट इज प्लेस्ड इन पी ब्लॉक बट हुज लास्ट इलेक्ट्रॉन डज नॉट एंटर इन पी ऑर्बिटॉल. तर त्याचं उत्तर कोणतं असणार आहे, हेलियम असणार आहे. आता यांचे ॲटॉमिक नंबर आपल्याला माहीत आहे की बोरॉनचा ॲटॉमिक नंबर 4 आहे, कार्बनचा 5 आहे, नायट्रोजन सॉरी इथून बोरॉन 5, कार्बन 6, नायट्रोजन 7, ऑक्सिजन 8, फ्लोरिन 9 आणि निऑन 10. मग एका ग्रुपमधून, एका पिरियडमधून दुसऱ्या पिरियडमध्ये जाताना काय होते, 8 इलेक्ट्रॉन इन्क्रीज होतात. म्हणजे 5 + 8 = 13, म्हणजे ॲल्युमिनियमचा ॲटॉमिक नंबर किती असणार आहे, 13 असणार आहे. सिलिक वाढत असेही जाऊ शकतो, हा 13, हा 14, हा 15, हा 16, हा 17, हा 18. मग आता इथून पुढे हा आपल्याला माहीत आहे किती, 36 आहे, म्हणजे हा 35. म्हणजे आता इथं पहिल्या ग्रुपमधून दुसऱ्या ग्रुपमध्ये येताना काय करायचं, +8 करायचं, पहिल्या पिरियडमधून दुसऱ्या पिरियडमध्ये येताना. आणि दुसऱ्यातून तिसऱ्यामध्ये येताना सुद्धा काय करायचं, +8 करायचं. आणि या तिसऱ्या पिरियडमधून चौथ्या पिरियडमध्ये येताना +18 करायचं. म्हणजे आता हा 13 आहे, 13 आणि 18 काय होते, 31 होते. आता हे 14 आणि 18 32, म्हणजे आता इकडं असं एक एक वाढत जाऊ शकतो, 32 33 34 35 36. असं क्रिप्टॉन किती आहे म्हटलं तर 36 म्हणू शकतो. पुन्हा या थर्ड, म्हणजे हा पहिला पिरियड, दुसरा पिरियड, तिसरा पिरियड, चौथा पिरियड, चौथ्यातून पाचव्यात येताना सुद्धा काय करायचं, 18 ॲडिशन करायचं. म्हणजे आता हे 31 आणि 18 म्हणजे हे 49 होते. मग आता असं इकडं वाढत जाऊ शकतो, 49 हे 50 हे 51 हे 52 हे 53 हे 54 झेनॉन 54. आणि आता झालं इथं पहिल्यातून दुसऱ्यात येताना 8 दुसऱ्यातून तिसऱ्यात जाताना 8 इन्क्रीज केलं, तिसऱ्यातून चौथ्यात येताना 18 आणि चौथ्यातून पाचव्यात येताना 18. पण जेव्हा पाचव्यामधून सहाव्यामध्ये जातात तेव्हा इन्क्रीज 32 करायची. आता 32 म्हणजेच काय होते, हे 49 इंडियम प्लस 32 हे 9 × 2 = 11 काय होईल, हे 81 होईल. TL काय 81, हा मग काय होईल, 82 होईल, हा 83, हा 84, हा 85 आणि हा 86. पुन्हा या सहाव्या पिरियडमधून सातव्या पिरियडमध्ये येताना काय करायचं, +32 करायचं. म्हणजे आता 81 आहे तर याच्यामध्ये 32 ॲड केले तर काय होते, हे 3 आणि 8 × 3 = 11 म्हणजे 1 × 1 = 13. मग पुन्हा इकडे वाढत गेलो असं. म्हणजे अशा पद्धतीनं प्रत्येक एलिमेंटचे, तुम्हाला फक्त पहिल्या सेकंड पिरियडच्या एलिमेंटचे ॲटॉमिक नंबर माहीत असतील तर बाकीच्यांचे तुम्ही काढू शकता. आणि यांना पाठ करण्यासाठी ट्रिक कशी, तर या 13 ग्रुपचं आपल्याला माहीत आहे बोरॉन माहीत, तर BAL बाल म्हणू शकतो, GAIN गाईन म्हणू शकतो, TL तिल म्हणू शकतो. म्हणजे काय होईल याची ट्रिक, बाल गाईन तिल.
म्हणजे बोरॉन, ॲल्युमिनियम, गॅलियम, इंडियम, थॅलियम. मग याच्यामध्ये हे कसिगे, CSIGE, कसिगे सनपब, म्हणजे कार्बन, सिलिकॉन, जर्मॅनियम, टीन अँड लेड. इथं नपास, NPAS, नपास सब्बी, म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस, आर्सेनिक, अँटीमनी आणि बिस्मत. आणि इथं ओस्से, OSSE, ओस्से टेपो, म्हणजे ऑक्सिजन, सल्फर, सेलेनियम, टेलुरियम, पोलोनियम. आणि इथं फिर, कल, बहार, आई, अँटी, फ्लोरिन, क्लोरिन, ब्रोमिन, आयोडीन, अष्टॅटिन. आणि नोबल गॅसेस माहीतच आहेत आपल्याला. काय पहिला नोबल गॅस फर्स्ट पिरियडला आहे तो कोणता? हिलियम. सेकंड पिरियडचा निऑन. थर्डचा आर्गॉन. फोर्थचा क्रिप्टॉन. फिफ्थचा झेनॉन. सिक्स्थचा रेडॉन. आणि सेवनचा अनऑक्टियम. म्हणजे अशा टाईपचे हे एलिमेंट, त्यांचे नावं आणि सिम्बॉल आपल्याला लक्षात असले पाहिजे. मग आता या सगळ्या एलिमेंटला, म्हणजे याच्यामध्ये कसं आहे, वेगवेगळ्या प्रकारचे एलिमेंट या पी ब्लॉकमध्ये आहेत असं आपण म्हणू शकतो. म्हणजे व्हेरायटीज ऑफ एलिमेंट कोणत्या ग्रुपमध्ये सापडतात, कोणत्या ब्लॉकमध्ये सापडतात म्हटलं तर काय म्हणू शकतो? पी ब्लॉकमध्ये. असं का म्हटलं? तर आपल्याला एस ब्लॉकच्या एलिमेंटला काय म्हणायचं म्हटलं? अल्कली आणि अल्कलाईन अर्थ मेटल. डी ब्लॉकच्यांना काय म्हणायचं म्हटलं? ट्रान्झिशन मेटल. एफ ब्लॉकच्यांना काय म्हणायचं म्हटलं? इनर ट्रान्झिशन मेटल्स म्हणायचं. म्हणजे हे तिन्ही ब्लॉकमध्ये कोणते एलिमेंट आहेत? तर मेटॅलिक एलिमेंट आहे. मग आता एलिमेंट किती प्रकारचे आहेत? तर मेटल्स आहेत, नॉन मेटल्स आहेत, मेटॅलॉइड्स आहेत. मग आता या तिन्ही ग्रुपमध्ये, तिन्ही ब्लॉकमध्ये एस, डी आणि एफमध्ये काय सापडायले आपल्याला? मेटल्स सापडायले. मग आता व्हेरायटीज ऑफ एलिमेंट म्हणजेच मेटल्स, नॉन मेटल्स आणि मेटॅलॉइड्स हे सगळे कुठं सापडतील आपल्याला? पी ब्लॉकमध्ये सापडतील. कारण हे बोरॉन, कार्बन, नायट्रोजन, ऑक्सिजन, फ्लोरिन, क्लोरिन, ब्रोमिन, आयोडीन, हे सल्फर, हे असे काय झालेले आहेत? नॉन मेटल्स आहेत. नोबल गॅसेससुद्धा नॉन मेटलमध्येच घेतलेले आहेत. त्यानंतर हे सिलिकॉन, आर्सेनिक, सेलेनियम, हे अशा टाईपचे एलिमेंट जे आहेत ते असे मधात येणारे असे या दोन्हीचे असं, तर ते काय आहेत? मेटॅलॉइड्स आहेत. आणि डाऊन दी ग्रुप नॉन मेटॅलिक कॅरेक्टर कमी होऊन मेटॅलिक कॅरेक्टर इन्क्रीज झालं. म्हणजे हे थॅलियम, लीड, बिस्मत, पोलोनियम हे अशा टाईपचे एलिमेंट्स आहेत, मेटल्स आहेत. म्हणजे मेटल्स, नॉन मेटल्स आणि मेटॅलॉइड असे कोणत्या ब्लॉकमध्ये इन्क्लूड झालेले आहेत म्हटलं आणि एस पी डी एफ असा पर्याय दिला तर आपल्याला काय म्हणावं लागेल? पी ब्लॉकमध्ये हे सगळ्या प्रकारचे एलिमेंट इन्क्लूड आहेत. आता याच्यामध्ये वन बाय वन आपण या सगळ्याच पी ब्लॉक एलिमेंटचं, म्हणजे 13, 14, 15, 16, 17 अँड 18 ग्रुप एलिमेंटचे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन बघू. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन लिहिण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय माहीत पाहिजे? तर अवभाव प्रिन्सिपलनुसार, प्रिन्सिपलनुसार इलेक्ट्रॉन कसे फिलअप होतात न्यूक्लियसच्या भोवती वेगवेगळ्या शेल आणि सबशेलमध्ये याचं इन्फॉर्मेशन असलं पाहिजे. आपल्याला माहीत आहे पहिल्या शेलमध्ये एकच सबशेल आहे, ती एस आहे, पहिल्या शेलची आहे म्हणून 1s म्हणतो. दुसऱ्या शेलमध्ये दोन सबशेल आहेत, एक एस आणि पी. तिसऱ्या शेलमध्ये तीन सबशेल आहेत, एस, पी आणि डी. चौथ्या शेलमध्ये चार सबशेल, 4s 4p 4d 4f. मग असं पाचव्यामध्ये पाच आहेत पण गरज पडत नाही, 5s 5p 5d असं, 6s 6p 7s असं आपण लिहून घेऊ. हे इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ एनर्जीनं अरेंज झालेलं आहे. म्हणजे इलेक्ट्रॉन 1s मध्ये आहे म्हणजे दॅट इलेक्ट्रॉन इज असोसिएटेड विथ लेस अमाऊंट ऑफ एनर्जी. 2s मध्ये आहे म्हणजे विच इज असोसिएटेड विथ सम मोर अमाऊंट ऑफ एनर्जी म्हणू शकतो. मग इलेक्ट्रॉन पहिल्यांदा काय होतात? या लोअर एनर्जी ऑर्बिटॉल
ला फिलअप करतात आणि ते झाल्यानंतर कुठे जातात, पुढे जातात. म्हणून करेक्ट ऑर्डर इलेक्ट्रॉन फिलिंगची कशी असणार आहे, अगोदर 1s भरेल, नंतर 2s भरेल, 2s नंतर 2p, नंतर 3s, 3s नंतर 3p, 3p नंतर 3d न भरता काय होते, 4s n प्लस एलच्या रूलनुसार, आणि मग 3d नंतर 4p, 5s, 5s नंतर 4d, 5p, 6s, आणि नंतर हे अशा पद्धती. तर हे अशा पद्धतीने इलेक्ट्रॉन फिलअप करायचे आहेत. आणि एसची मॅक्झिमम अकोमोडेशन कॅपॅसिटी कितीची असणार आहे, 2c, पीची कितीची असणार आहे, 6c, डीची कितीची असणार आहे, 10, आणि एफची कितीची असणार आहे, 14. म्हणजे या क्रमाने इलेक्ट्रॉन टाकत जायचे. एसमध्ये 2 पेक्षा जास्त गेले नाही पाहिजेत, पीमध्ये 6 पेक्षा जास्त नाही टाकायचे, डीमध्ये 10 पेक्षा जास्त नाही टाकायचे, आणि एफमध्ये 14 पेक्षा जास्त टाकायचे नाही. आणि एखाद्या एलिमेंटच्या आटममध्ये किती इलेक्ट्रॉन आहेत तर त्याचा ॲटॉमिक नंबर हेच त्याची इलेक्ट्रॉनची संख्या सांगते. कारण ॲटॉमिक नंबर काय, नंबर ऑफ प्रोटॉन्स इन द न्यूक्लियस ऑफ ॲन ॲटम. ॲटम न्यूट्रल असतो, मग जेवढे प्रोटॉन तेवढे त्या न्यूक्लियसच्या भोवती इलेक्ट्रॉन फिरत असतात. म्हणजे ॲटॉमिक नंबर हीच त्याच्या इलेक्ट्रॉनची संख्या सांगते. आणि ते इलेक्ट्रॉन सेलमध्ये, सबसेलमध्ये कशा पद्धतीनं डिस्ट्रीब्यूट झाले न्यूक्लियसच्या भोवती, हे इन्फॉर्मेशन देणं म्हणजे त्या एलिमेंटचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन सांगणं असं म्हणतो. मग आता आपण कोणत्या 13व्या ग्रुपच्या एलिमेंटचे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन घेऊया. 13व्या ग्रुपचे कोणते आहेत, बाल गायन 3 म्हणजेच बोरॉन, नंतर ॲल्युमिनियम, गॅलियम, इंडियम, थॅलियम आणि ट्रायुयम अशा टाईपचे. यांचे सिम्बॉल काय झाले म्हटलं तर काय म्हणणार आपण, हे बोरॉन, ॲल्युमिनियम, गॅलियम, इंडियम, थॅलियम आणि UUO यांचे ॲटॉमिक नंबर काय असतील म्हटलं तर बोरॉनचा किती आहे, 5 आहे, ॲल्युमिनियमचा 8 ॲड करायचे, त्याच्यात काय होईल, 13 होईल, इथं 18 ॲड करायचे म्हणजेच काय होईल, 31 होईल, इथं 18 ॲड करायचे म्हणजे काय होईल, 49 होईल, इथं 32 ॲड करायचे म्हणजे 9 2 11 आणि 81 होईल. इथं या नावावरूनच आपल्याला 113. आता हे एवढे इलेक्ट्रॉन त्या न्यूक्लियसभोवती कोणकोणत्या शेलमध्ये कसे कसे अरेंज झालेले आहेत त्यांचं इन्फॉर्मेशन म्हणजे काय असणार आहे, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन अतिशय महत्त्वाचं आहे त्या एलिमेंटबद्दल आपल्याला त्याच्या फिजिकल केमिकल प्रॉपर्टीजबद्दल इन्फॉर्मेशन देते. आता 5 इलेक्ट्रॉन आहे तर काय होईल, इथल्या एसमध्ये 2, ते एस 1s भरल्यानंतर हे 2s भरल्या जाईल, आणि 2s भरल्यानंतर इलेक्ट्रॉन कुठं येतील, 2p1 मध्ये. मग 5 इलेक्ट्रॉन संपलेत, मग काय होईल, 1s2, 2s2, 2p1, हे कोणाचं, बोरॉनचं कॉन्फिग्रेशन. याची व्हॅलन्सी शेल काय आहे म्हटलं तर काय म्हणू शकतो, की म्हणजे 2s2 आणि 2p1 व्हॅलन्सी इलेक्ट्रॉन किती आहेत तर 3 इलेक्ट्रॉन आहेत म्हणायचं. 2 कुठं आहेत, एसमध्ये, आणि 1 कुठं आहे, पीमध्ये. म्हणजे याचा शेवटचा इलेक्ट्रॉन पीमध्ये आहे म्हणून तो पी ब्लॉक एलिमेंट. पीमधले जेवढे इलेक्ट्रॉन असतात त्याच्यामध्ये 12 ॲड करायचे असतात. मग पीमध्ये 1 इलेक्ट्रॉन आहे, मग आपण 12 ॲड केले तर काय होते, 13 होतं. म्हणून हे 13 ग्रुपचे एलिमेंट आहे असं आपण ऐकतो. जे पिरियॉडिक टेबलमध्ये आपण बघितलेलं आहे, पिरियॉडिक पोझिशन सांगताना म्हणजे हा बोरॉन कुठं असेल तर पहिल्यांदा तो पी ब्लॉकमध्ये. का पी ब्लॉकमध्ये असेल तर त्याचा
डिस्टिंग्विशिंग इलेक्ट्रॉन किंवा लास्ट इलेक्ट्रॉन त्याच्या लास्ट सेलच्या पी ऑर्बिटॉलमध्ये आहे म्हणून तो पी ब्लॉक एलिमेंट. मग पी ब्लॉकमध्ये 6 ग्रुप आहेत 13व्यापासून ते 18व्यापर्यंत. तर मग कोणत्या ग्रुपचा असेल? पीमध्ये जेवढे इलेक्ट्रॉन आहेत त्याच्यामध्ये 12 ॲड करायचे. मग याच्यात एक इलेक्ट्रॉन आहे 12 ॲड केले म्हणून तो काय झाला 13th ग्रुपचा. त्यानंतर त्याचा पिरियड कोणता? तर हे व्हॅलन्सी शेलचा हा जो नंबर आहे त्याला आपण प्रिन्सिपॉल क्वांटम नंबर म्हणतो. हे 2 म्हणजे सेकंड सेलची एस, सेकंड सेलची पी, म्हणजे सेकंड सेल ही व्हॅलन्सी सेल आहे म्हणून तो सेकंड पिरियडचा एलिमेंट आहे. म्हणजेच बोरॉन कुठं आहे म्हटलं तर आपल्याला असं म्हणायचं म्हणते तो 5व्या जागेवर आहे, 5th पोझिशन मॉडर्न पिरियॉडिक टेबलमधली तो ऑक्युपाय करतो. मग ही 5th पोझिशन कुठं आहे? तर 13th ग्रुपमध्ये आहे म्हणू शकतो. आणि हा 13th ग्रुप कुठं आहे? तर पी ब्लॉकमध्ये आहे म्हणू शकतो. आणि हे ग्रुप झाला, सिरियल नंबर झाला, ग्रुप झाला, ब्लॉक झाला, आणि याचा पिरियड कोणता असेल? तर तो काय असणार आहे? सेकंड पिरियड. म्हणजे बोरॉन ऑक्युपाईज 5th पोझिशन इन सेकंड पिरियड अँड 13th ग्रुप अंडर पी ब्लॉक ऑफ मॉडर्न पिरियॉडिक टेबल असं आपण म्हणू शकतो. ते सगळं इन्फॉर्मेशन आपण या इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशनवरून देऊ शकतो. त्याच्यानंतर पुढचा एलिमेंट आहे कोणता? ॲल्युमिनियम. आता काय म्हणू शकतो? ॲल्युमिनियमला हे 13 इलेक्ट्रॉन ॲड करायचे. मग हे 2, 2, 4 आणि इथं पीमध्ये 6 मॅक्झिमम असतात म्हणजे 10 झालेत. एसमध्ये 2 असतात 12 झाले. आता उरला एकच म्हणजे पीमध्ये, म्हणजे काय झालं? 1s2, 2s2, 2p6, 3s2 आणि 3p1 म्हणजे शेवटची सेल 3s2, 3p1 झाला. मग आता हे जे एवढं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन आहे हे 10 इलेक्ट्रॉनचं, हे कोणाचं आहे? तर निऑनचं आहे. म्हणून हे एवढं लिहित बसण्यापेक्षा आपण याला असंही लिहू शकतो. हे निऑन कोर म्हणजे 1s2, 2s2, 2p6 झालं आणि 3s2, 3p1 म्हणजे सेकंड पिरियडचा नोबल गॅस आणि एवढे इलेक्ट्रॉन असे. मग आता याच्यासाठी आपल्याला थर्ड पिरियडचा नोबल गॅस घ्यावा लागेल. तो कोणता आहे? आर्गॉन आहे. मग आर्गॉन म्हणजे काय असणार आहे? 18 इलेक्ट्रॉन. मग 18 इलेक्ट्रॉन कसे येणार आहेत? हे इथं किती? 13 आले होते. इथं आपण जर हे 6 टाकले तर हे 6 आणि 2 8 आणि 6 14 आणि 4 18 झाले. 18 18 प्लस 2 20 4s2 नंतर 3d 10 होते, 30 झाले. 30 नंतर काय होईल? 4p1 होईल. मग हे आर्गॉन झाला 18 वाला. नंतर आपण काय लिहू शकतो? 3d 10 लिहू शकतो. नंतर 4s2 लिहू शकतो आणि 4p1 लिहू शकतो. म्हणजे आता बघा, हे 13 आलं पाहिजे ॲटॉमिक नंबर. मग हे 18 आहे. 18 प्लस 10 28 28 प्लस 2 30 30 प्लस 1 31 असं. मग तसंच आपल्याला हे इंडियमचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन लिहायचं तर आर्गॉन नंतर येणारा कोणता आहे? क्रिप्टॉन आहे. आता क्रिप्टॉन म्हणजे 36 आहे. म्हणजे 36 कुठं होणार आहे? हे इथं 4p मध्ये 6 टाकले तर हे 6 प्लस 10 16 प्लस 2 18 प्लस 6 24 26 32 34 36 म्हणजे अशा टाईपचं क्रिप्टॉन झालं. 36 झालेलं आहे. मग आता हे 3d 10 4p 6 झालं. नंतर काय होईल? हे 36 नंतर 2 ॲड झाले म्हणजे किती? 38
38 नंतर काय होईल, इथं 10 होतील, 38 प्लस 10 किती झाले, 48 झाले, 48 आता एकच उरला तो 5p1, म्हणजे काय होईल इथं 4d10 5s2 5p1. नंतर थॅलियममध्ये कोणता येईल, झेनॉन येईल, 54 अटॉमिक नंबर असणार आहे. हे 54 कसं होणार आहे, तर आता हे किती झालं होतं 49, इथं आपण 5p6 केलं तर हे 54 होते, 54 प्लस 2 56, 56 प्लस 14 किती 70, 70 प्लस 10 80, आणि फक्त एक उरला हे p1, म्हणजे काय असणार आहे इथं, हे 5d10 4f14 आणि 6s2 6p1 अशा टाईप्स. मी आता चेक करू हे सगळं 81 होते का, हे झेनॉन किती आहे 54 आहे, आणि हे 10 हे 14 हे 2 + 1 3, मग किती झालं, 4 × 4 = 8 × 3 = 11, कॅरी 1 हे 5 × 3 = 8, 81 म्हणजे अशा टाईपचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन असणार आहे. आणि आता इथे काय झालं, 32 वाढलेले आहेत, म्हणजे इथं काय असणार आहे, रेडॉन असेल 86 वाला, आणि याच्यामध्ये एक एक वाढून जायचं, म्हणजे 6d10 5f14 7s2 7p1 अशा टाईप. आता हे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन झालं कोणाचं, बोरॉन फॅमिली मेंबरचं. आता याच्यावर आपल्याला काय काय प्रिडिक्ट करायला जमतं, जनरल व्हॅलन्सी शेल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन काय आहे म्हटलं तर, हे इथं 2s2 2p1 3s2 3p1 4s2 4p1 5s2 5p1 6s2 6p1 7s2 7p1. इन जनरल वी कॅन से दॅट बोरॉन फॅमिली मेंबर हॅव जनरल व्हॅलन्सी शेल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन NS2 NP1 असं म्हणू शकतो, आहे की नाही. म्हणजे याच्यावरसुद्धा प्रश्न विचारला असा जाऊ शकतो, विच ऑफ दी फॉलोइंग इज दी जनरल व्हॅलन्सी शेल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन ऑफ बोरॉन फॅमिली मेंबर्स, तर हे असं सांगू शकतो. त्यानंतर याच्यामध्ये दोन एलिमेंट असे आहेत की ज्यांचं इनर कोर फक्त नोबल गॅसचंच आहे. म्हणजे आता या बोरॉनला हे 1s2 ऐवजी तुम्ही काय लिहू शकता, Hc लिहू शकता. म्हणजे हे व्हॅलन्सी शेल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन हे जर सोडलं तर इनर कोर कोणाचा आहे, नोबल गॅसचा आहे, हेलियमचं आणि निऑनचं. पण इथून पुढे कुठून, गॅलियम इंडियम थॅलियम अन ऑक्टियम पर्यंत, अन ऑक्टियम नाही हे UUT अन ट्रायम पर्यंत काय होणार आहे, हे यांच्यामध्ये डी इलेक्ट्रॉन आहेत एक्स्ट्रा. म्हणजे हे नोबल गॅसचं कोर आणि हे डी इलेक्ट्रॉन, आणि पुढच्या दोनमध्ये नोबल गॅसचं कोर आणि डी आणि एफ इलेक्ट्रॉन, आहे की नाही. म्हणजे एक्स्ट्रा डी इलेक्ट्रॉन असणारा एलिमेंट कोणता आहे, गॅलियम आणि इंडियम. एक्स्ट्रा डी आणि एफ इलेक्ट्रॉन असणारे कोणते आहेत, थॅलियम आणि अन ट्रायुयम. आणि इनर कोर फक्त नोबल गॅसचं असणारे कोण आहेत म्हटलं तर बोरॉन आणि ॲल्युमिनियम. म्हणजे त्यांचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन हे थोडंसं व्हेरिएबल असल्यासारखं आहे. म्हणजे इनर कोर सगळ्यांचं सारखं नाही, म्हणजे हे सोडून उरलेले इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन आहे सगळ्यांचं सारखं नाही. या पहिल्या दोनचं काय, नोबल गॅसचं, दुसऱ्या दोनचं काय, नोबल गॅस प्लस D10 आहे, आणि शेवटच्या दोनचं काय, नोबल गॅस प्लस D10 अँड F14 आहे. मग ही इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशनसुद्धा त्यांच्या प्रॉपर्टीला रिफ्लेक्ट करते, कारण आपण पिरियॉडिक प्रॉपर्टीजमध्ये म्हणजे स्क्रीनिंग इफेक्ट शिल्डिंग इफेक्ट बघितलेला आहे, त्याच्यामध्ये एसचे इलेक्ट्रॉन जास्त शिल्डिंग
करतात, कोणापेक्षा पी पेक्षा, पीचे जास्त कोणापेक्षा डी पेक्षा, डीचे जास्त कोणापेक्षा एफ पेक्षा। म्हणजे इथं शिल्डिंग ऑफ न्यूक्लिअर चार्ज या ठिकाणी काय होणार आहे, कमी कमी होणार, इकडं कसं असणार आहे, जास्त असणार आहे। कशामुळं, हे डी आणि एफमधले इलेक्ट्रॉन इनर शेलमध्ये आहेत, ते न्यूक्लिअर चार्जला जास्त ताडून धरणार नाहीत। तर हे झालं, काय झालं म्हटलं तर काय म्हणतो आपण, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन कोणाचं, बोरॉन फॅमिली मेंबरचं। याच्यानंतर पुढची फॅमिली आहे, कोणती, कार्बन फॅमिली। आता याच्यामध्ये कोणकोणते एलिमेंट आहेत, कार्बन आहे, कसिगे सनपव, म्हणजे सी म्हणजे सिलिकॉन, गे म्हणजे जर्मॅनियम, कसिगे सन यशन, टीन पब म्हणजे लेड, है की, आणि यांचे सिम्बॉल कार्बन, सिलिकॉन, जर्मॅनियम, टीन आणि लेड, पी बी, यांचे ॲटॉमिक नंबर काय असणार आहे, 6, नंतर 8 ॲड करायचं काय होते, 14, इथं 18 ॲड करायचं काय होते, 32, इथं 18 ॲड करायचं किती होते, 50, इथं आता 32 ॲड करायचं म्हणजे काय झालं, 82, आणि याच्या पुढे जो येणार आहे त्याच्यात अजून 32 ॲड करायचं म्हणजे 4114, 114 म्हणजे कोणता झाला, यू यू क्यू, म्हणजे त्याला आपण अन क्वाड्रियम असं म्हणू शकतो। हे अशा टाईप हे झाले एलिमेंट आणि त्यांचे ॲटॉमिक नंबर, सिम्बॉल कोणाचे, 14th ग्रुप एलिमेंटचे किंवा कार्बन फॅमिली मेंबरचे। आता यांची इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन, नोबल गॅस, हेलियम, दोन इलेक्ट्रॉन गेले, चार उरलेत, मग 2s2 2p2। मग आता इथं नोबल गॅस निऑन, किती, चार उरलेत, काय होईल, 3s2 3p2। इथं आर्गॉन 18, मग आता याच्यामध्ये किती उरले, 18 म्हणजे 14 उरले, 14 म्हणजे काय होईल, हे 3d10 4s2 4p2, म्हणजे 18 + 10 28 20s + 2 30 30 + 2 32 असं। मग इथं क्रिप्टॉन याच्यामध्ये तसंच होईल काय, 4d10 5s2 5p2, याच्यामध्ये झेनॉन होईल आणि इथं 5d10 4f14, नंतर 6s2 6p5, आणि इथं कोणता होणार आहे, रेडॉन, आणि 6d10 5f14 7s2 7p2, हे 2 असं। तर मग आता यांच्यामध्ये आपल्याला तसंच दिसते, या दोन एलिमेंटच्या बाबतीत, इनर कोअर कोणाचा आहे, नोबल गॅसचं, या दोन एलिमेंटच्या बाबतीत इनर कोअर कोणाचा आहे, नोबल गॅस प्लस डी इलेक्ट्रॉन, आणि या शेवटच्या दोन एलिमेंटच्या बाबतीत इनर कोअर कोणाचा आहे, नोबल गॅस प्लस डी अँड एफ इलेक्ट्रॉन। म्हणजे पण शेवटच्या सेल जर बघितल्या, हे 2s2 2p2, हे 3s2 3p2, हे 4s2 4p2, हे 5s2 5p2, हे 6s2 6p2, हे 7s2 7p2, इन जनरल वी कॅन से दॅट ns2 np2 म्हणू शकतो। म्हणजे कार्बन फॅमिली मेंबर किंवा 14th ग्रुप एलिमेंट्स यांचं व्हॅलन्सी शेल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन कोणतं म्हटलं तर काय म्हणू शकतो, ns2 np2 म्हणू शकतो।
आता याच्यातला कोणता आहे? समजा आपण सिलिकॉनचं उदाहरण घेतलं, पिरियॉडिक टेबलमध्ये सिलिकॉन कुठं आहे असं जर विचारलं आपल्याला, त्याची गरज नाही आपल्याला. हा सिलिकॉन कुठं आहे पिरियॉडिक टेबलमध्ये असं विचारलं, प्रिडिक्ट दी पिरियॉडिक पोझिशन ऑफ सिलिकॉन, तर वी कॅन प्रिडिक्ट ऑन द बेसिस ऑफ इट्स इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन. त्याचा शेवटचा इलेक्ट्रॉन सिलिकॉनचा कुठं आहे? पी या सबसेलमध्ये. ज्या एलिमेंटचा शेवटचा इलेक्ट्रॉन शेवटच्या सेलच्या पीमध्ये असतो त्याला आपण पी ब्लॉक एलिमेंट म्हणतो. आता पी ब्लॉकमध्ये 13व्यापासून ते 18व्यापर्यंत ग्रुप आहेत, मग सिलिकॉन त्या कोणत्या ग्रुपला आहे? तर पीमधल्या इलेक्ट्रॉनमध्ये 12 ॲड करायचे आहेत, मग पीमध्ये 2 इलेक्ट्रॉन आहेत, त्याच्यात 12 ॲड केले म्हणजे काय झाला, 14th ग्रुप झाला. तो नंतर त्याचा पिरियड कोणता आहे? तर हे व्हॅलन्सी सेलचा प्रिन्सिपॉल क्वांटम नंबर 3 म्हणजे काय, तो 3rd पिरियडचा आहे. म्हणजे आपल्याला असं लिहायला जमतं, काय म्हणायला जमते, सिलिकॉन ऑक्युपाईज 14th पोझिशन इन 3rd पिरियड अँड 14th ग्रुप अंडर पी ब्लॉक ऑफ मॉडर्न पिरियॉडिक टेबल असं आपण म्हणू शकतो. मग या सगळ्यांचा शेवटचा इलेक्ट्रॉन पीमध्ये आहे म्हणून ऑल आर दी पी ब्लॉक एलिमेंट्स म्हणू शकतो. आणि या पहिल्या दोनचं नोबल कोर कोणाचं आहे? म्हणजे समजा असे आपल्याला हे 4 एलिमेंट दिले ए बी सी डी पर्यायमध्ये, विच ऑफ दी फॉलोइंग हॅज इनर कोर ऑफ ओनली नोबल गॅस इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन, तर कोणतं येणार आहे? हे निऑनचं येणार आहे. आणि कोणाच्या इनर कोरमध्ये नोबल गॅस प्लस डी अँड एफ इलेक्ट्रॉन आहेत, तर कोणाचं होणार आहे? या दोघां याचं होणार, लेडचं होणार आहे. हे नोबल गॅस आणि डी आणि एफ इलेक्ट्रॉन आहे की. आणि आता याच्यावर आपलं अगोदरचं कॉन्फिग्रेशन कसं झालं, एन एस टू एन पी वन झालं, कोणाचं, 13व्या ग्रुपचं, आणि हे 14व्या ग्रुपचं. व्हॅलन्सी सेलमध्ये जेवढे इलेक्ट्रॉन असतात तेवढी त्यांची व्हॅलन्सी, म्हणजे 13व्या ग्रुपच्यांची व्हॅलन्सी काय होती, 3 होती. 14व्या ग्रुपची काय असणार आहे, 4 असणार आहे. म्हणजे जनरल किंवा कॉमन व्हॅलन्सी त्यांची काय असणार आहे, 13th ग्रुप म्हणजे बोरॉन फॅमिलीची 3 आणि कार्बन फॅमिलीची 4. आपल्याला माहीत आहे बोरॉनचा बी एफ 3 आणि कार्बनचा सी एस 4, म्हणजे टेट्राव्हॅलंट हे ट्रायव्हॅलंट, म्हणजे हे सुद्धा आपल्याला प्रिडिक्ट करायला जमते. त्याच्यानंतर कार्बन फॅमिली नंतर जे एलिमेंट आहेत, आता हे लक्षात राहतील ना, क सी गे सन पब, कार्बन सिलिकॉन जर्मॅनियम टीन आणि लेड. आणि हे ॲटॉमिक नंबर पहिल्याचा माहीत आहे, त्याच्यात 8 नंतर 18 18 नंतर 32 32 असं ॲड केलं की पुढच्यांचे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन मिळतात. आणि शेवटच्याचं नाव कशावरून ठरवायचं, त्याच्या ॲटॉमिक नंबरवरून, 1 1 4 म्हणजे अन अन क्वाड्रियम अशा टाईपचं. याच्यानंतर आता पुढची फॅमिली, कार्बन फॅमिली नंतर म्हणजे बोरॉन फॅमिली झाली, कार्बन फॅमिली झाली, नंतर काय, नायट्रोजन फॅमिली. आता हे नायट्रोजन फॅमिली मेंबर कोणते आहेत? पहिला आहे नायट्रोजन, नपास सबी म्हटलेला आहे, नपास म्हणजे फॉस्फरस, सब म्हणजे एस बी अँटीमनी. नपास एस म्हणजे असं, न पास सब बी, नायट्रोजन फॉस्फरस आर्सेनिक, नंतर अँटीमनी, नंतर बिस्मत. आणि यांचे हे नेम झालेत, हे सिम्बॉल झालेत, यांचे ॲटॉमिक नंबर हे काय असणार आहे, 7 असणार आहे. 7 + 8 15, 15 + 18 33, 33 + 32
नाही 18 51 आणि इथं 32 83 आणि इथं 32 म्हणजे हे 5 आणि 115 असं, म्हणजेच यू यू पी म्हणजेच अन अन पेंटियम या, म्हणजे हे नेम्स हे सिम्बॉल्स हे ॲटॉमिक नंबर आणि इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन नोबल गॅस हिलियम 1s2 झालं, मग आता किती 5 इलेक्ट्रॉन 3s2 3p 3 3 2 5 आणि हे 2 7 मग तसंच या ठिकाणी निऑन इथं काय राहील 2s2 राहील सॉरी सेकंड पिरियडच्या. आता हे थर्ड रोचा आहे म्हणून 3s2 3p 3 इथं आर्गॉन 4s2 4p3. आता याच्यामध्ये ही संख्या येते का, ही 18 + 20 + 23 म्हणजे हे असणार नाही का, असेल इथं 3d10 असेल 4s2 4p3 असणार आहे. नंतर इथं क्रिप्टॉन का असेल, याच्यात एक एक वाढून घ्यायचं 4d10 5s2 5p3 चेक करायचं 36 10 46 48 51. नंतर आता इथं क्रिप्टॉन नंतर झेनॉन, मग हे 4f 14 5d10 6s2 6p3 मग हे 54 + 4 58 + 10 68 + 10 78 + 2 80 + 3 83 अशा टाईप. आणि इथं रेडॉन 86 वाला, मग याच्यात एक एक इन्क्रीज करायचं 5f 14 6d 10 7s2 7p3 असं. मग या नायट्रोजन फॅमिली मेंबरचं व्हॅलन्सी शेल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन काय म्हटलं तर आपल्याला काय सांगायचं म्हणते NS2 NP3 अशा टाईप. म्हणजे बोरॉन फॅमिलीचं काय झालं NS2 NP1, कार्बन फॅमिलीचं काय झालं NS2 NP2 आणि नायट्रोजन फॅमिलीचं काय झालं NS2 NP3 झालेलं असतं. म्हणजेच आता यांच्यामध्ये सुद्धा हे पहिले 2 इनर कोर नोबलवाले, दुसरे 2 इनर कोर नोबल प्लस डी इलेक्ट्रॉनवाले आणि शेवटचे 2 जे आहेत ते इनर कोर नोबल गॅस प्लस डी अँड एफ इलेक्ट्रॉन असे असणारे असं. त्याच्यानंतर नायट्रोजन फॅमिली नंतर पुढची फॅमिली कोणती आहे, ऑक्सिजन फॅमिली आहे. ऑक्सिजन फॅमिली मेंबर्स, आता ऑक्सिजन फॅमिली मेंबरचे एलिमेंटचे पहिल्यांदा सिम्बॉल लिहूत. ऑक्सिजन तर पहिला असणार, मग ते कसे पाठ केले आपण ओसे टेपो म्हटलं ओसे टेपो असं. मग हा काय असणार आहे ऑक्सिजन, नंतर हा सल्फर, नंतर हा सेलेनियम, नंतर हा टेलुरियम, नंतर हा पोलोनियम. ॲटॉमिक नंबर ऑक्सिजन काय 8 8 + 8 16 16 + 18 34 34 + 18 किती होते 52
आणि प्लस 32 84 प्लस 32 काय होते 116. मग 116 म्हटल्यानंतर यू यू एस यू यू एच आणि नाव काय होईल अन अन हिग्झियम. मग आता यांचे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन नोबल गॅस हिलियम 1s2 झाला आता 6 इलेक्ट्रॉन काय होईल 2s2 2p4 नंतर निऑन 3s2 3p4 नंतर आर्गॉन इथं 3d10 येईल 4s2 4p4 इथं क्रिप्टॉन हे 4d10 5s2 5p4 नंतर इथं झेनॉन काय होईल 4f14 5d10 6s2 6p4 आणि इथं रेडॉन 5f14 6d10 7s2 7p4 मग हे 2s2 2p4 3s2 3p4 4s2 4p4 5s2 5p4 6s2 6p4 7s2 7p4 म्हणजे इन जनरल काय झालं NS2 NP4 हे त्यांचं जनरल व्हॅलन्सी शेल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन. इथं सुद्धा या पहिल्या दोनला इनर कोर नोबल गॅसचं, दुसऱ्या दोनला इनर कोर नोबल गॅस प्लस D10 आणि शेवटच्या दोनला नोबल गॅस प्लस F14 अँड D10 इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन आहे. म्हणजे आपल्याला आता बोरॉन फॅमिलीला काय झालं NS2 NP1, कार्बन फॅमिलीला NS2 NP2, नायट्रोजन फॅमिलीला NS2 NP3 आणि ऑक्सिजन फॅमिलीला NS2 NP4 अशा टाईपचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन. आणि याच्यानंतर पुढची फॅमिली आहे ऑक्सिजन फॅमिलीनंतर हॅलोजन फॅमिली. हॅलोजन फॅमिलीमध्ये कोणते एलिमेंट आहेत हे फ्लोरीन क्लोरीन ब्रोमीन आयोडीन आणि ऑस्टॅटिन असं हे सिम्बॉल झाले फ्लोरीन क्लोरीन ब्रोमीन आयोडीन ऑस्टॅटिन आणि यांचे ॲटॉमिक नंबर जे आहेत हे 9 18 35 53 85 अशा टाईपचे याच्यामध्ये एक रिलेशन आढळून आलेलं पहा. म्हणजे आपण हे 9ची डबल केली तर 18 येते, 18ची डबल करून 1 कमी केला तर 35 येते आणि 35चे हे नंबर आपण इंटरचेंज केले तर 53 होते आणि 53 नंतर याचा सिम्बॉल किती आहे म्हटलं तर 80 म्हटल्यानंतर कोणी 80 लिहू शकतो. मग सिम्बॉलमध्ये 5 मिळवलं की त्याचा ॲटॉमिक नंबर मिळाला. म्हणजे थोडक्यात कसं म्हणू शकतो 9 2 18 1 कमी केला म्हणजे 9 2 18 झाला. इथं हे 9 फ्लोरीन 9 2 18 क्लोरीन त्याच्यातून 18 2 36 1 कमी केला 1 कमी केला म्हणजे काय होईल 17 म्हणजे 17 काय झालं क्लोरीनचा ॲटॉमिक नंबर. 9 2 18 1 कमी केला 17 मिळाले हे क्लोरीनचा. हे 17 2 34 1 देऊन टाकला आपण तर काय होते 34 + 1 35 35 आपण उलटं लिहिलं 53 आणि सिम्बॉलमध्ये 5 ॲड केले. परत एकदा सांगतो 9 2 18 1 कमी केला 17
17 दुनी 34 ला एक देऊन टाकले 35, याला उलटं लिहिलं म्हणजे 3 5 ला 5 3 लिहिलं आणि सिम्बॉलमध्ये 5 ॲड केले 80 प्लस 5 85, म्हणजे असे ही मॅजिक आपल्याला यांच्या ॲटॉमिक नंबरमध्ये दिसते. तर इथे तसंच हे हेलियम 7 इलेक्ट्रॉन उरले, काय होईल मग, हे 2s2 2p5, इथं निऑन 3s2 3p5, इथं आर्गॉन 4s2 4p5, इथं क्रिप्टॉन 5s2. आता क्रिप्टॉन लिहिताना आणि इथं इथं काय होते 3d10 येते, इथं 4d10 5s2 5p5, आणि इथं झेनॉन काय होते 4f14 5d10 6s2 6p5. आणि आता याच्यामध्ये आपण 32 ॲड केले तर काय होते, हे 7 7 8 4 हे 117, म्हणजे आता सिम्बॉल काय होईल, यू यू एस, म्हणजेच अन अन सेप्टियम असा होईल. आणि याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन रेडॉन कोर 5f14 6d10 7s2 7p5, म्हणजेच जनरल व्हॅलन्सिशियल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन काय होईल, ns2 np5, म्हणजे 13व्या ग्रुपचं ns2 np1, 14व्याचं ns2 np2, 15व्याचं ns2 np3, 16व्याचं ns2 np4, आणि 17वा ग्रुप की ज्याला आपण हॅलोजन फॅमिली म्हणतो, काय झालं, ns2 np5. इथं सुद्धा पहिल्या दोनला नोबल गॅस कोर, दुसऱ्या दोनला नोबल गॅस प्लस डी, आणि शेवटच्या दोनला नोबल गॅस प्लस डी अँड एफ इलेक्ट्रॉन आहेत. आणि शेवटचा ग्रुप या हॅलोजन या पी ब्लॉक एलिमेंटमधला कोणता म्हटलं, तर नोबल गॅसेस. आणि नोबल गॅसेसचं आपल्याला माहीतच आहे, म्हणजे हिलियमला आपण म्हणजे पहिला कोणता म्हटलं, तर हिलियम ॲटॉमिक नंबर 2, किंवा आपण त्याचा सिम्बॉल आणि ॲटॉमिक नंबर 2, नंतर निऑन यनी ॲटॉमिक नंबर 10, नंतर आर्गॉन AR ॲटॉमिक नंबर 18, नंतर क्रिप्टॉन AR किती 36, नंतर झेनॉन XE 54, नंतर रेडॉन RN 86, अशा टाईप. मग आता याचा आपण 1s2 लिहिलं, याचं आपण कसं लिहिणार, हे हेलियम लिहिणार, म्हणजे 1s2 आलं, मग 2s2 2p6, नंतर याचं आपण निऑन लिहिलं म्हणजे 10 इलेक्ट्रॉन आले, 3s2 3p6, मग याचं आपण आर्गॉन लिहिलं 18 आले, मग इथं 3d10 4s2 4p6, हे 8 10 18 18 2 36, इथं आपण क्रिप्टॉन लिहिलं, मग इथं 4d10 आणि 5s2 5p6, नंतर इथं झेनॉन लिहिलं 4f14 5d10 6s2 6p6, आणि मग आता इथं याच्यात 32 ॲड केले तर काय होते, 118 होते. मग 118 म्हणजे यू यू ओ, म्हणजेच काय होते, अन अन ऑक्टियम. मग याचं काय होणार आहे, हे आपण इथं रेडॉन घेऊत, मग हे 5f14 आणि 6d10
7s2 7p6, मग यांच्या शेवटचे असेल ही अशा टाईपचे। म्हणजे हिलियम जर सोडला तर बाकीच्यांचं व्हॅलन्सी सेल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन कसं आहे, NS2 NP6। हिलियम पहिल्या सेलची कॅपॅसिटी 2चीच आहे, म्हणून हे सगळे आहेत असे की त्यांच्या शेवटच्या सेल कम्प्लिटली फिल्ड आहेत, किंवा याचा डुप्लेट कम्प्लीट झालेला आहे आणि बाकीच्यांचा ऑक्टेट कम्प्लीट झालेला आहे। ही इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन हायली स्टेबल आहे, यांना इलेक्ट्रॉन कोणाला देण्याची किंवा कोणाकडून घेण्याची किंवा शेअर करण्याची गरज नाही, म्हणून हे केमिकली इनर्ट एलिमेंट आहेत, म्हणून यांना आपण इनर्ट गॅसेस किंवा ते सहजतेनं कोणासोबत इंटरॅक्ट होत नाहीत, नोबल पर्सनॅलिटीसारखं बिहेव करतात, म्हणून त्यांना नोबल गॅसेस। आणि हे सगळे एलिमेंट मोनोॲटॉमिक गॅसेस आहेत, म्हणून यांना नोबल गॅसेस, इनर्ट गॅसेस, रेअर गॅसेससुद्धा म्हटलेलं आहे सुरुवातीला, हे लवकर लक्षात न आल्यामुळं। तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण पी ब्लॉकमध्ये येणाऱ्या 6 ग्रुपमधल्या सगळ्या एलिमेंटचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन या ठिकाणी लिहिलेलं आहे। 13 ग्रुपच्या एलिमेंटला आपण कार्बन फॅमिली मेंबर म्हणायचं आणि इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन NS2 NP1। त्यानंतर 14 ग्रुपच्या एलिमेंटला, म्हणजे 13 बोरॉन फॅमिली झाले, 14 कार्बन फॅमिली NS2 NP2, 15 नायट्रोजन फॅमिली NS2 NP3, 16 ऑक्सिजन फॅमिली मेंबर्स NS2 NP4, 17 हॅलोजन फॅमिली मेंबर्स NS2 NP5, आणि 18 ग्रुप म्हणजे नोबल गॅसेस, हिलियमचं 1s2 आणि बाकीच्याचं व्हॅलन्सी शेल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन NS2 NP6 आहे। तर विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व एलिमेंट त्याच्यासाठी दिलेल्या ट्रिक, ते एलिमेंट लक्षात ठेवण्यासाठी त्यांचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन, कोणाचं इनर कोअर फक्त नोबल गॅसचं आहे, कोणामध्ये डी इलेक्ट्रॉन आहेत, कोणामध्ये डी आणि एफ इलेक्ट्रॉन आहेत, ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित वाचून आपण मनन चिंतन केलं तर ते लक्षात राहतात आणि त्याच्यावर आलेले प्रश्न आपण सहज सोडवू शकतो। तर या ठिकाणी थांबू, थँक्यू।